मधुर पाटील. ॲक्च्युली मला बॅक पेन, नेक पेन आणि एक बॉडीमध्ये खाली वाकायला वगैरे त्रास व्हायचा. शोल्डरचा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यानंतर हे 9 सेशन घेतल्यानंतर मला खूप काही फरक जाणवला. 85% मला फरक पूर्ण जाणवला आहे बॉडीमध्ये. 85 to 90% मला फरक पूर्ण जाणवला आहे. ओके. आता तुम्ही बेंड होऊन दाखवू शकताय का एकदा, पुन्हा एकदा? हो, दाखवू तुम्हाला शकतो ना. कितपर्यंत बेंड होता येतं? ओके, व्हेरी गुड. पहिले केवढं होत होतं तुम्हाला बेंड पहिले व्हायला? मला बेंड होताच येत नव्हतं, वाकताच येत नव्हतं. ओके, तरी कितपर्यंत व्हायचं पहिले? होताच नव्हतं येत मला बेंड. एका साईड. ओके ओके. आणि एका साईडला तुम्हाला झोपताना काही त्रास? एका साईडला झोपताना मला त्रास यायचा, इथे पूर्ण बॉडीमध्ये. ऑब्लिक्स पकडायचे? ऑब्लिक्स मध्ये ऑब्लिक्स पकडून राहायचे माझे. ओके ओके, चालेल.